हॅलो फ्रेंड्स, ह्या गोल्डन स्पॅरोजची किंमत ऐकून तुम्हाला आश्चर्य होईल. ह्याची किंमत आहे फक्त 189 आणि हे मी मागवलेले आहे मीशोवरून. तर दोनच्या क्वांटिटीमध्ये मिळतात आणि किती क्यूट दिसत आहेत. हे जर आपण हॉलमध्ये ठेवले तर आपल्या हॉलचा लुक एकदम ॲस्थेटिक होतो. तर बघू शकता किती क्यूट दिसत आहेत. मला आणि माझ्या मुलाला तर फारच आवडलेत. जर तुम्हाला पण पाहिजे असतील तर ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि कम्युनिटी पोस्टला पण देणार आहे. तर नक्की चेकआउट करा आणि हा शॉर्ट आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर आणि कमेंट करा. चला तर, थँक्यू.